नमस्कार, मी स्नेहा परब. आज मी तुम्हाला ओल्या लसणीच्या पातीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. लसणीच्या पातीची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. थंडीच्या सीझनमध्ये ही भाजी मिळते. ही अशी दिसते. त्याची आज आपण भाजी बनवणार आहोत. ते मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि याच्यात आपण ही जी मुळं आहेत ती काढायची, कापून टाकायची आणि नंतर ही बारीक चिरायची आहे. साफ करायला जास्त अवघड नाहीये, सहज होते ही साफ. बारीक चिरून घ्यायची ही. ही मी पूर्ण जुडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर छोटा कांदा घेतला आहे मी. एक मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे. त्यानंतर फोडणीसाठी तेल आणि इथे आपण जिरं घेतलं आहे, थोडंसं अर्धा चमचा जिरं. अगदी छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे, अर्धा इंच, तो मी अगदी बारीक चिरून घेतला आहे. हळद घालणार आहोत आपण. ते नंतर कांदा घातल्यानंतर आपण हळद घालणार आहोत आणि नंतर वरून मीठ टाकणार आहोत आपण आणि लाल तिखट. आता आपण कृतीकडे वळूया. आता आपण तेल टाकणार आहोत. इथे जर तेल थोडं जास्त टाकणार आहे या भाजीला. 3 चमचे मी तेल घातलं याच्यात. त्यानंतर आपण ह्या तेल गरम झाल्यावर जिरं टाकणार आहोत. जिरं चांगलं तडतडल्यानंतर आता कांदा टाकणार आहोत आपण. कांदा चांगला परतल्यानंतर आपण त्यामध्ये आलं टाकणार आहोत. बारीक किसून घेतलंय आलं मी. पाव चमचा हळद टाकणार आहोत. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे ते. ह्या इथे मी 1 चमचा टाकणार आहे मी लाल तिखट. त्यानंतर मी इथे एक मीडियम साईजचा बटाटा घेतलाय, तो आता मी टाकणार आहे यामध्ये. याच्यावर आपण थोडा हबका मारणार. ह्या बारीक गॅसवर चांगला परतायचा आहे आपल्याला तो आणि शिजवायचा आहे तो. पाणी टाकणार नाही आहोत आपण, पाण्याचा हबका मारणार आहोत त्याच्यावर. आपण चवीप्रमाणे इथे थोडं मीठ टाकूया आणि गॅस अगदी बारीक करायचा आहे. उभेवर आपल्याला ही बटाटी शिजवायची आहे ती. आता आपण या कढईवर झाकण ठेवून त्याच्यावर थोडं पाणी ठेवणार आहोत. ही भाजी थंडीच्या सीझन मध्ये मिळते आणि चवीला खूपच छान लागते ही भाजी. बटाटी शिजलीत का आपण बघूया. ती थोडी अर्धी कच्ची आहे. थोडं झाकणावरचं थोडं पाणी मी याच्यात टाकणार आहे नावाला. 1 चमचा फक्त पाणी टाकणार आहे आणि ते झाकण पुन्हा मी लावून ठेवणार आहे त्याला. झाकण ठेवायचं, पुन्हा ते उभेवर चांगलं शिजायला द्यायचे ती बटाटी. बटाटे अर्धी कच्ची शिजल्यानंतर आपण लसणीची पात टाकूया त्यामध्ये. कारण लसणीच्या पातीला शिजायला वेळ लागत नाही, लगेच शिजली जाते 5 मिनिटांमध्ये. आपली ही बटाटी आता शिजत आली. आपण आता चेक करूया ही. तुम्हाला जर बटाटी नको असतील तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. ही बटाटी आपली शिजली आहे. आता आपण यामध्ये लसणीची पात घालून चांगली ढवळून घेणार आहोत. ही चांगली ढवळून घ्यायची आपल्याला. ते लसणीच्या पातीसाठी थोडं मीठ टाकूया. आता आधी आपण मीठ टाकलेलं आहे, जास्त खारट होईल ती. आणि बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी करायची आहे. लसणीची पात टाकल्यानंतर ही चांगली ढवळून घ्यायची आहे आणि आपण आता पुन्हा यावर झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया, जेणेकरून लसणीच्या पातीमध्ये जे सर्व मसाले टाकले, हळद, कांदा, मसाला, त्याच्यात चांगलं मुरायला हवं.
त्याची चव त्या लसणीच्या पातीला लागायला हवी. त्यासाठी आपण 5 मिनिटं आणखी ठेवणार आहोत झाकण त्यावर. तुम्हाला जर बटाटे नको असतील तर तुम्ही बटाटे नाही टाकलीत तरी चालेल. नुसत्या पातीची सुद्धा भाजी अशी छान लागते. पुन्हा आपण चेक करूया. चांगलं ढवळून घ्यायचे आपल्याला पुन्हा ही. नावाला अगदी 1 चमचा पाणी टाकायचं आहे आणि ते ढवळायचे, कारण लसणीला उग्र वास असतो. 5 मिनिटं आणखी ठेवणार आहोत ही भाजी. जरा थोडी शिजली का जरा वास त्याचा कमी होईल. आणि मुद्दामून मी इथे बटाटा टाकला, कारण बटाट्यामुळे जरा वास कमी होईल त्या भाजीचा, लसणीचा, आणि खायलाही चांगली लागते. मग या भाजीला थोडं तेल जास्त असतं तर छान चवीला लागते. त्यासाठी मी थोडं तेल जास्त टाकलं या भाजीमध्ये. थोडी लसूण नरम झाल्यानंतर आपली भाजी तयार होईल. आपण याच्यात पाणी टाकलं नाहीये, उभेवर शिजवतोय. अगदी हपका मारलाय फक्त पाण्याचा, त्यामुळे वेळ लागतो. मग बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे आपल्याला ही भाजी, बटाटे सुद्धा. आता आपली ही भाजी होत आली आहे चांगली. आता आपण याच्यात ओलं खोबरं टाकूया. हे ओलं खोबरं तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. भाजीचा उग्रवास कमी करण्यासाठी मी हे टाकते. चवीला पण छान लागते भाजी. पालेभाजीत ओलं खोबरं टाकलं की चवीला छान लागते पालेभाजी. तुम्ही पाहिजे शेंगण्याचं कुठंही टाकू शकता. खोबरं टाकून झाल्यावर चांगलं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला ते 2-3 मिनिटांसाठी. अशा प्रकारे आपल्या लसणीच्या पातीची भाजी तयार झाली. मी आता गॅस बंद करते. ही तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. नक्की करून बघा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.